महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उल्हासनगर महापालिका आयुक्तांच्या अधिसूचनेनुसार 1 फेब्रुवारी रोजी प्रारूप प्रभागाचा भौगोलिक सीमा जाहीर होणार असून 1 ते 14 फेब्रुवारी दरम्यान हरकती व सूचना मागविण्यात आल्या आहेत. निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाल्याने नगरसेवक आणि इच्छुक उमेदवारात उत्साह निर्माण झाला आहे. उल्हासनगर महापालिकेची मुदत 4 एप्रिल रोजी संपत असून सार्वत्रिक निवडणुका मुंबई ठाणे महापालिकेसोबत 1 फेब्रुवारी महिन्यात यापूर्वी घेतल्या आहेत. कोरोना महामारीमुळे निवडणुकाबाबत अनिश्चिततेचे वातावरण असताना आयुक्त डॉक्टर राजा दयानिधी आणि निवडणूक अधिकारी प्रियंका राजपूत यांनी सोमवारी महापालिकेच्या प्रारूप प्रभागाच्या भौगोलिक सीमा प्रसिद्ध करण्याबाबत अधिसूचना जाहीर केली. 1 फेब्रुवारी रोजी प्रारूप प्रभागाच्या भौगोलिक सीमा रेषा प्रसिद्ध होणार असून 1 ते 14 फेब्रुवारी दरम्यान हरकती व सूचना मागविण्यात आल्या आहेत. प्रभागाच्या प्रारूप सीमाबाबत नगरसेवक व इच्छुकात उत्साह असून निवडणूक तयारीला लागले आहेत. उल्हासनगर महापालिकेत यापूर्वी 78 वॉर्ड तर 20 प्रभाग होते. लोकसंख्येच्या प्रमाणात 11 नवीन वॉर्ड वाढल्याने 1 वॉर्डची संख्या 89 झाली आहे. त्यामुळे इच्छुकांच्या संख्येत वाढ झाली असून नवीन वॉर्डही तयार झाले आहेत. मंगळवारी प्रारूप प्रभागाचे भौगोलिक सीमा प्रसिद्ध झाल्यावर हरकती व सूचना मागविण्यात येणार असून ठाणे व मुंबई महापालिकेसोबत उल्हासनगर महापालिकेची निवडणूक होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.